कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। दोडामार्ग तिलारी गोवा मार्गावर एका वाहनातून डिझेल लीक झालं। हे डिझेल रस्त्यावर पडलं, त्यामुळे रस्ता सुळसुळीत झाला होता। यावरून जाताना अनेक दुचाकींचा अपघातही झाला। एका वेळी या रस्त्यावर 8 वाहनं घसरून पडली। काही काळानंतर नागरिकांनी तसा बोर्ड लावला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।